आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी विद्या ठुबे, स्वानंद न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. डोंबिवलीतील गुप्ते कुटुंबाचं गणपती बाप्पाचं यंदा 61वं वर्ष आहे. या निमित्तानं गुप्ते कुटुंबानं बाप्पाची 61 साजरी केली. आपल्या घरातले ज्येष्ठ सदस्य 61 वर्षाचे झाले की आपण त्यांची 61 साजरी करतो, अशाच प्रकारे डोंबिवलीच्या गुप्ते कुटुंबियांनीही त्यांच्या बाप्पाची 61 साजरी केली आहे. डोंबिवलीच्या नवापाडा भागात राहणाऱ्या गुप्ते कुटुंबियांच्या घरी 61 वर्षांपूर्वी गणपती बसवायला सुरुवात करण्यात आली होती. तेव्हापासूनच वर्षागणिक गणपती बाप्पाची उंची आणि अर्थातच त्यांचं वयही वाढत गेलंय. यंदा बाप्पाच्या 61 निमित्त बाप्पाचं आवडतं खाद्य असलेला चॉकलेटचा भला मोठा मोदक कापून बाप्पाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. संपूर्ण गुप्ते कुटुंब यावेळी उपस्थित होतं. विशेष म्हणजे या बाप्पाची सजावट ही पूर्णपणे इको फ्रेंडली करण्यात आली आहे. चहाच्या ग्लासापासून गणपतीचा मखर तयार करण्यात आला आहे. बाप्पाच्या या अनोख्या वाढदिवशी डोंबिवलीत चर्चा रंगली आहे. तसेच गुप्ते कुटुंबियांमध्ये गणपती उत्सवादिवशी घरातील महिलांना पुरुषांच्या आधीच पंक्तीत जेवण दिले जाते आणि प्रत्येकजण गणपतीत पैसे काढतात. बँकेत एकत्र जमा करून अडीअडचणीला ते पैसे वाटले जातात. अशा दोन नवीन प्रथा यावेळी सुरू करण्यात आल्या आहेत. शुभम साळुंकेसह पूजा गायकवाड, स्वानंद मीडिया, डोंबिवली. आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.